नमस्कार, मी प्रांजली. विजन गव्हर्नमेंट जॉब या आपल्या एज्युकेशनल चॅनलवरती आपणा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आजचं जे आपलं लेक्चर आहे ते आहे जानेवारी महिन्याच्या डेली क्विजचं दुसरं लेक्चर आणि आपण बघणार आहोत 3 ते 5 जानेवारी दरम्यानचे महत्त्वाचे करंट अफेअर्स. या लेक्चरची PDF तुम्हाला मिळेल विजन गव्हर्नमेंट जॉब या आमच्या ऑफिशियल टेलिग्राम चॅनलवरती. आणि सध्या विजन स्टडीवरती कंबाईन बॅचकरिता ॲडमिशन्स या ओपन आहेत. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर शक्य तेवढ्या लवकर तुम्ही या बॅचमध्ये प्रवेश घेऊ शकता. या बॅचमध्ये तुम्हाला मिळेल 200 पेक्षा जास्त व्हिडिओ लेक्चर्स, 20 पेक्षा जास्त फुल लेंथ टेस्ट आणि इतरही. ओके, तर आता आपण आपला होमवर्कचा क्वेश्चन बघू आणि त्यानंतर आपल्या लेक्चरला आपण सुरुवात करू. तर आपला जो होमवर्कचा क्वेश्चन आहे तो अगदी सोपीवाला क्वेश्चन होता. तर डिरेक्ट मी आन्सर सांगते. दर्पण सुरू केलं होतं बाळशास्त्री जांभेकर यांनी. प्रभाकर हे जे साप्ताहिक आहे हे सुरू केलेलं होतं भाऊ महाजन यांनी. भाऊ महाजन यांचं जे मूळ नाव आहे ते तुम्ही लक्षात ठेवा. त्यांचं मूळ नाव आहे गोविंद विठ्ठल कुंटे. ओके, तर रिपीट करून सांगते. भाऊ महाजन यांचं मूळ नाव आहे गोविंद विठ्ठल कुंटे आणि त्यांनी सुरू केलेलं होतं प्रभाकर हे साप्ताहिक. ओके, सुधारक नो डाऊट सगळ्यांना माहिती आहे गो ग आगरकर. आणि ज्ञानप्रकाश हे सुरू केलं होतं कृष्णाजी त्र्यंबक रानडे यांनी. ओके, तर रिपीट करून सांगते पुन्हा एकदा बघा. दर्पण बाळशास्त्री जांभेकर, प्रभाकर भाऊ महाजन म्हणजेच गोविंद विठ्ठल कुंटे, सुधारक गो ग आगरकर, ज्ञानप्रकाश कृष्णाजी त्र्यंबक रानडे. तर यापैकी नाही हे आपलं आन्सर होतं या क्वेश्चनचं. ओके, तर अशा प्रकारचे क्वेश्चन तुम्ही लक्षात ठेवत चला, कारण आपल्या हातचेच मार्क्स असतात. आपल्याला माहिती असलं की आपल्याला ते मार्क्स मिळून जातात. आता पहिला क्वेश्चन आपण बघू. अविधान आहे. नुकतेच 107व्या इंडियन सायन्स काँग्रेसचे आयोजन बँगलोर येथे करण्यात आले आहे. ब विधान आहे. सर्वात पहिल्यांदा इंडियन सायन्स काँग्रेसचे आयोजन 1914 मध्ये बँगलोर येथे करण्यात आले होते. बिनचूक विधान किंवा विधाने ओळखा. तर जे विधान आहे ते अगदी बरोबर आहे की नुकतेच 107व्या, तर तुम्ही हे लक्षात ठेवा 107व्या. ओके, तर नुकतेच 107व्या इंडियन सायन्स काँग्रेसचे जे आयोजन आहे ते करण्यात आलेले आहे बँगलोरमध्ये आणि याचं उद्घाटन केलं होतं आपल्या प्रधानमंत्री मोदींनी. तर लक्षात ठेवा 107व्या इंडियन सायन्स काँग्रेसचे आयोजन बँगलोर येथे करण्यात आलेले आहे. ब जे विधान आहे की सगळ्यात पहिल्यांदा इंडियन सायन्स काँग्रेसचे आयोजन 1914 मध्ये बँगलोर येथे करण्यात आले होते. तर हे विधान चुकीचं आहे, कारण सर्वात पहिल्यांदा इंडियन सायन्स काँग्रेसचे आयोजन 1914 मध्ये कोलकाता येथे करण्यात आले होते. तर आपल्याला बिनचूक विधान ओळखायला लावलं होतं, त्याच्यामुळे विधान हे आपलं आन्सर आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा इंडियन सायन्स काँग्रेसचे आयोजन करण्यात आलं होतं 1914 मध्ये आणि कोलकाता येथे. ओके, त्यानंतर नुकतंच 107व्या इंडियन सायन्स काँग्रेसचे आयोजन करण्यात आलेले आहे बँगलोरला आणि बँगलोरमध्ये सुद्धा हे जे आयोजन आहे ते 9व्यांदा करण्यात आलेलं आहे. तर लक्षात असू द्या तुम्ही हा वाला पॉईंट. बँगलोरमध्ये 9व्यांदा याचं आयोजन करण्यात आलेलं आहे इंडियन सायन्स काँग्रेसचे. ओके, तसंच याची जी थीम आहे ती तुम्ही लक्षात ठेवा. सायन्स अँड टेक्नॉलॉजी फॉर रुरल डेव्हलपमेंट. सायन्स अँड टेक्नॉलॉजी फॉर रुरल डेव्हलपमेंट ही थीम तुम्ही लक्षात असू द्या. ओके, तर 107व्या इंडियन सायन्स काँग्रेसचे आयोजन करण्यात आलेलं आहे बँगलोरमध्ये. बँगलोरमध्ये 9व्यांदा हे आयोजन करण्यात आलेलं आहे. याची जी थीम आहे की सायन्स अँड टेक्नॉलॉजी फॉर रुरल डेव्हलपमेंट आणि सगळ्यात पहिल्यांदा आयोजन करण्यात आलं होतं 1914 मध्ये कोलकाता येथे. तर हे सगळे पॉईंट तुम्ही लक्षात असू द्या. ओके, पुढला क्वेश्चन बघू. नुकतेच जागतिक पुस्तक मेला म्हणजेच वर्ल्ड बुक फेअरचे आयोजन खालीलपैकी कुठे करण्यात आले आहे. तर याचं जे आन्सर आहे ते आहे दिल्ली. तर नुकतेच दिल्ली येथे जागतिक पुस्तक मेलाचे आयोजन करण्यात आले आहे. तर लक्षात ठेवा तुम्ही. ओके, 4 जानेवारीपासून ते 12 जानेवारीपर्यंत हा मेला सुरू राहील. तर दिल्लीमध्ये जागतिक पुस्तक मेलाचे आयोजन करण्यात आले आहे आणि याची थीम तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ती थीम आहे गांधी द रायटर्स रायटर. रिपीट करून सांगते, गांधी द रायटर्स रायटर. ओके, पुढला क्वेश्चन बघू आपण. डॅश यांनी सुबोध रत्नाकर हा ग्रंथ लिहिला. तर याचं जे आन्सर आहे ते आहे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले. तर क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी सुबोध रत्नाकर हा ग्रंथ लिहिलेला आहे. त्यांची जयंती असते 3 जानेवारीला. 3 जानेवारी 1831 त्यांचा जन्मदिनांक आहे. लक्षात ठेवा, त्यांचा जन्म झाला होता साताऱ्यामधील नायगावमध्ये आणि 3 जानेवारी हा जो दिवस आहे तो आपण साजरा करतो बालिका दिन म्हणून आपल्या राज्यामध्ये. तर लक्षात ठेवा तुम्ही,
क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी लिहिलेला होता सुबोध रत्नाकर हा ग्रंथ. तसंच काव्य फुले हा जो त्यांचा काव्यसंग्रह हा प्रसिद्ध आहे, लक्षात ठेवा तुम्ही. ओके. त्यानंतर 3 जानेवारी हा जो दिवस आहे तो आपण साजरा करतो आपल्या राज्यामध्ये बालिका दिन म्हणून. तर हे सगळे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. तसेच क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयीच्या तुमच्या ज्या नोट्स असतील त्या तुम्ही आजच रिवाइज करा. पुढला क्वेश्चन बघू. हुनी 2020 हे वर्ष डॅश म्हणून घोषित केलं आहे. तर हुनी 2020 हे वर्ष द इयर ऑफ नर्स अँड मिडवाईफ म्हणून घोषित केलेलं आहे. ओके. द इयर ऑफ नर्स अँड मिडवाईफ म्हणून हुनी 2020 हे वर्ष घोषित केलेलं आहे. आपण डिसेंबर महिन्याच्या डेली क्विजच्या एका लेक्चरमध्ये फ्लोरेन्स नाइटिंगेलला पुरस्कार बघितला होता, तेव्हा मी तुम्हाला ही वाली न्यूज सांगितली होती. आता तुमच्यासाठी रिव्हिजन असेल. जर तुम्ही ते लेक्चर बघितलं नसेल तर तुम्ही ते लेक्चर बघा. ओके. तसंच आपल्या विजन गव्हर्नमेंट जॉबवरती डिसेंबर महिन्याच्या डेली क्विजचं मेगा लेक्चर अवेलेबल आहे, तर ते सुद्धा तुम्ही लेक्चर बघू शकता जर बघितलं नसेल तर. तर आता लक्षात ठेवा, हुनी 2020 हे वर्ष द इयर ऑफ नर्स अँड मिडवाईफ म्हणून घोषित केलेलं आहे. तसंच युएननी 2020 हे वर्ष द इंटरनॅशनल इयर ऑफ प्लांट हेल्थ म्हणून घोषित केलेलं आहे. तर कोणत्या ऑर्गनायझेशननी काय म्हणून घोषित केलं आहे तुम्ही लक्षात ठेवा. हुनी द इयर ऑफ नर्स अँड मिडवाईफ म्हणून घोषित केलेलं आहे आणि युएननी आपल्या द इंटरनॅशनल इयर ऑफ प्लांट हेल्थ म्हणून घोषित केलेलं आहे. तर लक्षात ठेवा चला असेवाले पॉईंट्स. ओके. पुढला क्वेश्चन आपण आता बघू. खालीलपैकी डॅश राज्यात धनु यात्रा उत्सवाची सुरुवात झाली. तर खालीलपैकी डॅश राज्यात धनु यात्रा किंवा जत्रा उत्सवाची सुरुवात झाली. त्याचा आन्सर आहे ओडिशा. तर ओडिशा राज्यामध्ये धनु जत्रा किंवा यात्रा या उत्सवाची सुरुवात झालेली आहे. लक्षात ठेवा तुम्ही. ओके. ओडिशा धनु यात्रा असं काहीतरी लक्षात ठेवा. आता धनु यात्रा खूप इम्पॉर्टंट आहे, याच्याविषयीचे सगळे पॉईंट्स आपण बघू. तर 11 दिवस चालणारा हा जो फेस्टिवल आहे हा कृष्ण आणि कंस, भगवान कृष्ण आणि कंस त्यांचे मामाश्री यांच्या पौराणिक कथेवरती अवलंबून आहे. आणि या फेस्टिवलची वर्ल्ड लार्जेस्ट ओपन एअर थिएटर म्हणून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. तसंच 2014मध्ये संस्कृती मंत्रालयाने या फेस्टिवलला नॅशनल फेस्टिवलचा दर्जा दिला आहे. तर खूप जुना फेस्टिवल आहे हा. याची सुरुवात झाली आहे ओडिशामधील बारगडमध्ये. ओके. तर धनु यात्रा किंवा जत्रा महोत्सवाविषयी सगळे महत्त्वाचे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. रिपीट करून सांगते. धनु यात्रा हा जो उत्सव आहे तो ओडिशामधील बारगड इथे सुरू झालेला आहे. 11 दिवस चालणारा हा फेस्टिवल कृष्ण म्हणजे भगवान कृष्ण आणि त्यांचे मामा श्री कंस यांच्या पौराणिक कथेवरती अवलंबून आहे. या फेस्टिवलची वर्ल्ड लार्जेस्ट ओपन एअर थिएटर म्हणून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद आहे. आणि तसंच द व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे असा, 2014ला संस्कृती मंत्रालयाने, ओके, डिपार्टमेंट ऑफ कल्चर, संस्कृती मंत्रालयाने या फेस्टिवलला नॅशनल फेस्टिवलचा दर्जा दिलेला आहे. ओके. तर हे सगळे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा धनु यात्रा उत्सवाविषयी. पुढला क्वेश्चनसुद्धा एक फेस्टिवल रिलेटेडच आहे, तर बघून घेऊ आपण तो. खालीलपैकी डॅश राज्यात मांडू फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. तर खालीलपैकी डॅश या राज्यात मांडू फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. त्याचं जे आन्सर आहे ते आहे मध्य प्रदेश. ओके. तर मध्य प्रदेशमध्ये मांडू फेस्टिवल मध्य प्रदेश. लक्षात ठेवा तुम्ही. वरूनच आहे ना, तर लक्षात ठेवायला सोपी जातं. तर लक्षात असू द्या असेवाले पॉईंट्स. आता पुढला क्वेश्चन आपण बघू. खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने स्वर्गीय श्री अरुण जेटली यांचा जन्मदिवस दरवर्षी स्टेट फंक्शन म्हणून साजरा करण्यात येणार असल्याची घोषणा केली? तर याचं जे आन्सर आहे ते आहे बिहार. तर बिहार राज्य सरकारने स्वर्गीय श्री अरुण जेटली यांचा जन्मदिवस जो असतो 28 डिसेंबरला. ओके. तर लक्षात ठेवा 28 डिसेंबरला त्यांचा जन्मदिवस असतो आणि हा जो दिवस आहे तो दरवर्षी स्टेट फंक्शन म्हणून साजरा करण्यात येणार असल्याची घोषणा केली आहे बिहारनी. ओके. बिहार राज्य सरकारने. तर लक्षात ठेवा तुम्ही. आता पुढला क्वेश्चन आपण बघू. जागतिक ब्रेल दिवस केव्हा असतो? तर याचं जे आन्सर आहे ते आहे 4 जानेवारी. तर असे दिवस आपल्या लक्षात असायला पाहिजे. तर जागतिक ब्रेल दिवस असतो 4 जानेवारीला. जे ब्रेल लिपीचे जनक आपण ज्यांना म्हणतो ते आहे लुईस ब्रेल, त्यांच्या जयंतीनिमित्त 4 जानेवारी हा जो दिवस आहे तो जागतिक ब्रेल दिवस म्हणून साजरा केला जातो. तर जागतिक ब्रेल दिवस 4 जानेवारी लक्षात ठेवा तुम्ही.
आणि सगळ्यात पहिल्यांदा दिवस साजरा करण्यात आला होता 2019मध्ये आणि 2020चा हा असणार आहे दुसऱ्यांदा. ओके, तर हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवत चला. त्यानंतरचा जो पुढला क्वेश्चन आहे तो आपण बघू. खालील विधाने विचारात घ्या. अविधान आहे, महाराष्ट्र शासनाने पत्रकार दिन हा 5 जानेवारी रोजी बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनानिमित्त घोषित केला आहे. ब विधान आहे, शून्यलब्धी हिंदुस्थानचा इतिहास हे ग्रंथ त्यांनी लिहिले आहे. आपल्याला खालील विधाने विचारात घ्यायला लावली आहे. तर अ जे विधान आहे ना ते अर्ध बरोबर आहे, अर्ध चुकीचं आहे. महाराष्ट्र शासनाने पत्रकार दिन हा बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनानिमित्तच घोषित केलेला आहे, पण त्यांचा जन्मदिवस असतो 6 जानेवारीला. तर अ विधान चुकीचं बनतं. ते असं पाहिजे होतं, महाराष्ट्र शासनाने पत्रकार दिन हा 6 जानेवारी रोजी बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनानिमित्त घोषित केला आहे. ओके, तर अविधान चुकीचं बनतं कारण तिथे 5 जानेवारी आहे. ओके, तिथं पाहिजे होतं 6 जानेवारी. ब विधान काय आहे की शून्यलब्धी हिंदुस्थानचा इतिहास हे ग्रंथ त्यांनी लिहिले आहे. तर विधान बरोबर आहे. तर विधान ब बरोबर हे आपलं आन्सर आहे. तर बाळशास्त्री जांभेकर हे जे महत्त्वाचे व्यक्ती यांच्याविषयीच्या जे तुमच्या नोट्स असतील त्या तुम्ही आजच रिवाईज करा. 6 जानेवारी 1812मध्ये त्यांचा जन्म झाला होता पोंभुर्ले या गावी. तर गावाचं नाव लक्षात ठेवा, पोंभुर्ले. ओके, दर्पण हे जे मराठीतलं पहिलं वृत्तपत्र आहे ते त्यांनी सुरू केलं होतं आणि महाराष्ट्र शासनाने त्यांचा जो जन्मदिवस आहे जो असतो 6 जानेवारीला तो पत्रकार दिन म्हणून घोषित केलेला आहे. तर लक्षात असू द्या तुम्ही हे वाले पॉईंट्स, कारण महत्त्वाचे पॉईंट्स असतात. ओके, त्यानंतर पुढला क्वेश्चन आपण बघू. नुकताच रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी आणि मदतीसाठी रेल्वे प्रशासनाकडून प्रवाशांना चौकशी करण्यासाठी डॅश हा एकात्मिक हेल्पलाईन क्रमांक उपलब्ध करून दिला आहे. तर नुकताच रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी आणि मदतीसाठी रेल्वे प्रशासनाकडून प्रवाशांना चौकशी करण्यासाठी 139 हा एकात्मिक हेल्पलाईन क्रमांक प्रवाशांना उपलब्ध करून दिला आहे. तर लक्षात ठेवा तुम्ही 139. ओके, तर सोपी आहे 139, तुम्हाला माहितीसुद्धा असेल. तर लक्षात ठेवा तुम्ही असेवाले पॉईंट्स. आता पुढला जो क्वेश्चन आहे तो तुमच्यासाठी होमवर्क आहे. तुम्हाला काळजीपूर्वक हा जो क्वेश्चन आहे तो तुम्हाला वाचायचा आहे. ओके, तर व्हिडिओला तुम्ही पॉज करा आणि हा जो क्वेश्चन आहे तो काळजीपूर्वक तुम्ही वाचा आणि आन्सर कमेंटमध्ये द्या. ओके, तर कन्फ्यूज होऊ नका, काळजीपूर्वक तुम्हाला हा क्वेश्चन वाचायचा आहे आणि याचा आन्सर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचा आहे. तर आता इथे आपण स्टॉप घेऊया. जाता जाता एक आठवण करून देते, विजन स्टडीवरती टेस्ट सिरीजसाठी ॲडमिशनचे ओपन आहेत. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही विषयानुसार किंवा मग कंबाईन सब्जेक्टसाठी टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. ओके, तर भेटूया आता पुढल्या लेक्चरमध्ये. थँक्यू सो मच. आता VISIONSTUDY.in मुळे अगदी माफक दरात MPSCचा अभ्यास करणे शक्य झाले आहे. मी ॲडमिशन घेतले, तुम्हीही घ्या. अधिक माहितीसाठी VISIONSTUDY.in च्या संकेतस्थळावर भेट द्या. प्लीज विजिट VISIONSTUDY.in.